नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आणि आज आमच्या घरी आरती कशी बाप्पाची होते ते तुम्ही प्रत्यक्ष पहा। तर चला जाऊ गणपती बाप्पाच्या आरतीला।
गणपती बाप्पा मूर्ती तू किती ग्लास प्यायलास? किती ग्लास प्यायलास? तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.